करून ठेवणार अर्धा 1 तास. अख्खे मसाले काढून ठेवल्यानं व्हेजसाठी म्हाका वाटतं ही छोटी डिश आहे आणि नॉन व्हेजसाठी ती कसू मेथी घेतल्या ना आणि गरम मसाले तुमका सांगित आता ते कसे कसे टाकणार इकडे व्हेज बिर्याणीसाठी हे भाज्या आता हे 2 झाले पनीर मटर अजून शिमला आणि अजून हे कापूचा फ्लॉवर हे मस्त बिर्याणी तांदूळ लांबडो एकदम तसं दिसत नाही तुमका बघा एकदम लांब तो भिजत घातलेलो सगळं कांदे फ्राय करून घेतले आणि आता ते भाजी फ्राय करणार. तर आयताची पूर्ण तयारी केला ना काकडे आणि त्याच्यात गाजर करायचा मिक्स गाजर आम्ही कमीच टाकतो आणि हे आता बरी बघा सजवत आहे का डाळी तो माल नंतर दह्यामध्ये दही आणलंय मी त्याच्यामध्ये आता तर रायता बनवतो काय नंतर लास्टला बोलून आणि त्याच्यावर सोलकढी बनवते आता माझा मिक्सर लावतो तर आता मी तसं मिक्सर लावतो बघा आता मॅरिनेट करून ठेवता व्हेज बिर्याणीचे बघा मंडळी हे बघा कांदा बघा मस्त भाजून ठेवल्यानं फ्राय केल्यानं मोबाईलमध्ये जरा वेगळं वाटत सर ते दही टाकता इकडे पाणी उकळला आता याच्यात बिर्याणी राईस सोडणार काय घेतलं काश्मीरी पावडर जिरा धनिया पावडर जिरा पावडर आणि हळद किती चमचे 2 हे 1 चमचा काय आहे हे नंतर फोडणीसाठी नंतर काय फोडणीसाठी मंडळी जे होते ते 1 चमचा आणि आतमध्ये मॅरिनेट करून ठेवता ते 2 चमचे सगळे गरम मसाले बिर्याणी मसाला आणि ह्यो गरम मसाला म्हणजे ह्यो गरम मसाला आणि बिर्याणी मसाला आणि मगाशी सगळे ते धनिया पावडर वगैरे हळद वगैरे जिरा पावडर वगैरे होती असं सगळं आता भाजी दही टाकल्यानं मिक्स करणार अख्खा मसाला अख्खा मसाला बघा ही थोडीशी कोथिंबीर टाकते आणि पुदिना थोडंसं आणि ही कोथिंबीर आवाज जरा जोरात बोल तिकडे गॅस चालू आहे ना मंडळींका ऐका जावं आहे आणि आता ह्यो कांदो टाकणार ना आणि आता हे थोडंसं कांदो टाकतो आता ते का मिक्स करता मंडळी आता ते का मिक्स करता हे बघा मंडळ 1 चमचा तेल टाकलंय बघा आता चिकन मॅरिनेट करून ठेवणारा तर घेतल्या ना ते का मिक्स करू आता दही टाकले आणि आता अख्खो मसालो गरम मसालो नंतर बिर्याणी मसालो कसुरी मेथी वगैरे सगळा कोथिंबीर पुदिना सगळं आता मिक्स होतला आणि ह्यो भाजलेलो फ्राय केलेलो कांदो टोमॅटो ह्याक घेतलं गो तो पण टाकते टोमॅटो पण टाकणार बिर्याणी मसाला ना कांदा टाकला फ्राय केलेलो कोथिंबीर आणि पुदिना
काय टाकलं आता कसं घेते सांगतलं कोण हे बघा मंडळी, आता चांगलं मिक्स करून घेते रे का आणि मग अर्धा तास ठेवणार, अर्धा तास मुरत ठेवणार आणि तोपर्यंत तिकडे मग भात करून घेते. माझा काय काम आहे? तुमचा हे करा तोपर्यंत तो मिक्सर लावा. सर मग काय लावतो? सोलकढी बनवायची आहे ना, खोबरा लावा तोपर्यंत. चालेल. तर मंडळी चला असंच व्हिडिओ बघत राहा. आकडे बघा, आकडे व्हेजचा करून ठेवला ना. या बघा ही कमी आहे 4 माणसांसाठी. तुमका सांगितलं मग अशी 4 माणसांसाठी जा, तुमका माल कमी वाटत असत. आणि त्याच्यानंतर ही मेन आधी चिकन बिर्याणी. चला असंच व्हिडिओ बघत राहा. हे बघा आता तांदूळ शिजून घेते. बघा अख्खो मसाला टाकते. बघा सर्व अख्खो मसाला आहे. थोडंसं तूप टाकते. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना थोडंसं. आता हे शिजतले, हे भात शिजतले. बघा मंडळी, थोडंसं मीठ टाकते. आता भात शिजता मीठ टाकायचं थोडासा. भाजी आता फोडणी देते. बिर्याणीची भाजी फोडणी देते. हे बघा आता आमचे मसाले घातले आणि थोडंसं कांदा टाकते. मी आलं लसूण पेस्टला मगाशी मॅरिनेट करताना मी टाकून विसरले, आता टाकते. भाजी टाकते बघा. हे बघा थोडीशी ग्रेव्ही टाकते. हे बघा आता थोडंसं मीठ टाकते. भाजी शिजली की मग नंतर मग थर लावणार. बघा मंडळी, सोलकढी तयार होता. आकडे तयार केले, दाखव का देवश्री. अजून कलर यायचा होता का जरा, ते मिक्स केलं सगळा कलर येतो. हे बघा मंडळी, चिकन बनवते बिर्याणीसाठी.
बटाटा टाकते त्याच्यात. चिकन टाकते. मंडळी बघा आता करी आपल्याला देवश्री रायता बनवता. तर काकडी आणि गाजर किसून घेतला नव्हता त्यांना. दही पहिला टाकला, नंतर गाजर आणि काकडी टाकता आणि वरती डाळिंब मिक्स करून घे. बघा थोडीशी जिरा पावडर टाकते त्याच्यात आणि हा मीठ टाकते, काळा मीठ, थोडीशी कोथिंबीर. बघा 2 मिरच्या टाकते त्याच्यात कापून. व्यवस्थित जवळ आता एकत्र कर सगळं. तयार सगळं झाला टाकून एकत्र केला की मग फ्रीजमध्ये थंड करून ते ठेवणार. मंडळी आता हे बघा चिकन बिर्याणी थर लावून घेता. बिर्याणी तयार झाली बघा, दाखवते बघा. ही व्हेज बिर्याणी आहे आणि नॉनव्हेज थोडी घाईत झाली आहे. आणि त्याच्याबरोबर हे बघा ही 5-6 जणांचा चिकनची बिर्याणी द्यायची आहे बघा. आणि याच्यात सोलकढी आणि रायता त्यांच्यासाठी. आणि इथे हे बघा यांच्यासाठी सोलकढी आणि रायता. चला मंडळी, थोडीशी गडबडच झाली, जरा सांभाळून ठेवा. व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून सांगा. आणि नवीन असं तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून विसरू नका. तर मग श्री स्वामी समर्थ. मंडळी तुमका समजत असतात बाय थकला तुमका पुन्हा सांगतोय. याच्यामध्ये व्हेजमध्ये आम्ही पनीर पण टाकतो. तर ही व्हेज बिर्याणी आहे. ही पण एक 5-6 जणांसाठी अशी म्हणा, 4 जणांसाठीच हवी आहे, पण आम्ही 1 किलोच्या हिशोबाने देत आहोत. आणि अकडे ही नॉनव्हेज म्हणजे चिकन बिर्याणी. आणि त्याच्यातली आता ही 5 जणांसाठी काढलेली आहे या टोपात जी दाखवल्या तुमका. आणि ही अकडे सोलकढी आणि रायता. तर असं व्हिडिओ आमच्या बायचो तुमका आवडलं असाल तर कमेंट्स करून सांगा. आणि नक्कीच लाईक करा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलला नवीन इला असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको. चला काळजी घ्या.